नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी हिरव्या वाटाण्याची मिसळ बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य तर बघा, हे 8 तास मी वाटाणे भिजत घातले होते. हे हिरवे वाटाणे वाळलेले वाटाणे आहेत. भिजत घातल्यानंतर कुकरमध्ये बघा 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर असे शिजतात आणि शिजल्यानंतर बघा वरती असा त्याचा कवर निघून जातो. जे वाटाण्याची वरची साल असते ना ती निघून जाते. तर ती वरच्यावर लगेच येते, ते हाताने काढायची. असे गोळा करून निघते, लगेच काढून टाकायची. जेवढी निघाल तेवढी काढायची, नाही निघाली तरी बाकीची तशीच राहून द्यायची. तर त्यासाठी साहित्य बघा, 1 टमाटर मी त्याला जरा टोचून घेतलं होतं आणि जाळीव भाजून घेतलेलं आहे. एवढं सुकं खोबरं बघा गॅसवर असं भाजून घेतलेलं आहे. 2 कांदे, एक बारीक आणि एक मोठा आहे थोडासा मिडियम आकाराचे, हे दोन्ही जाळीव भाजून घेतलेले. थोडंसं आलं गरम केलं आहे मी गॅसवर. आता ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा धणे आहेत, 1 चमचा सफेद तिळे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेलं आहे. 1 गड्डी लसूण आहे आणि ही बघा फुलाची देशी कोथिंबीर आहे. हा एवढा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे, नंतर तुम्हाला मी दाखवते. मिक्सरला बघा मसाला मी बारीक चांगला करून घेतलेला आहे. थोडंसं पाण्याचा टिपका टाकून बारीक करून घेतलेला आहे. आता हे आपले वाटाणे, हिरवे वाटाणे जे मी शिजवलेले तुम्हाला सांगितलेलं, आणि हा मिसळ मसाला मी ह्याची रेसिपी टाकलेली आहे. ह्या मसाला जर मिसळ मसाला तुम्ही जर बनवला असेल ना तर तुम्हाला गरम मसाला टाकायची गरजच नाही. मीठ चवीपुरतं, थोडीशी हळद आणि कोल्हापुरी आपला मसाला मी दाखवलेला आहे. त्यात कांदा लसूण वगैरे काय घातलेलं आहे, नुसतं मसाला पावडर आहे ती थोडी घेतलेली आहे. कारण हा मसाला टाकल्यानंतर हा मसाला एकदम थोडासा टाकायचा. आणि फोडणीसाठी जिरे, कढीपत्ता घेतलेला आहे बघा, आणि तेल. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घ्या. तेल जरा थोडंसं जास्त घालायचं. तेल बघा गरम झालेलं आहे, मी ह्यातलं तेल काढले बघा, जास्त टाकलं होतं तेल मी. तर आता ह्याच्यामध्ये ना आपण जिरे टाकून घेऊया. जिरे चांगले तडतडले की कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकले की लगेच हा मसाला टाकायचा जो आपण मिक्सरला बारीक केलेला आहे तो. आता हा मी सगळा मसाला टाकून घेते. सगळा मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे जरा मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद टाकायची. घरची हळद असल्यामुळे ना लय पिवळा कलर येतो बघायला. आता ह्याच्यामध्ये लगेचच, कारण हे सगळं आपण भाजून घेतलेलं आहे, तर हे कोल्हापुरी मी मसाला दाखवलेला आहे. फक्त मसाला दाखवलेला आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाला पण मी दाखवलेला आहे. दोन्ही पण दाखवलेले आहेत. तर ते चांगलं परतून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये लगेचच हा मिसळ मसाला करून म्हणून मी एक टाकलेला आहे मसाला. तो पण बघा एकदा छान, आणि तो बनवला का नाही तो 2-3 महिने टिकतो चांगला. तर हे चांगलं परतून घेऊया आपण. बघा असं चांगलं परतून घ्यायचं. आता तुम्हाला जर वाटत असेल तर ह्याच्यात एखादा कांदा चिरून टाकला फोडणीला तरी चालेल, पण आता मी हे 2 कांदे भाजून घातल्यामुळे मी काय ते टाकलेलं नाही आहे. ह्या जर तुम्ही मिसळ मसाला बनवला तर ह्यात तुम्हाला गरम मसाला पण टाकायची गरज नाही. फक्त थोडेसे धणे, जिरे आणि सफेद तीळ टाका. ते पण नाही टाकले तरी चालेल. तुम्ही एकदा मिसळ मसाला बनवून बघा, मग तुम्हाला समजेल की त्याची पण काय गरज नाही आहे. तर बघा हे चांगलं आपण तेल सुटस्तोवर थोडंसं परतून घेऊया. बघा चांगलं तेल सुटस्तोवर मी परतून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण ना फास्ट गॅसवर केलं होतं मसाला टाकल्यानंतर. तर आता मी थोडासा गॅस बारीक करते. आणि हे जे हिरवे वाटाणे बघा, हे आपण जे शिजवलेले होते ते, हे जे ना मिसळ लय छान लागते. तुम्ही कशी मटकीची मिसळ खाल्ली असेल, मी मटकीची पण मिसळ टाकलेली आहे. पूर्ण कडधान्य मिसळ टाकलेली आहे. तर तुम्ही ही पण बनवून बघा, लय चवीला छान लागते, टेस्टी एकदम असे. तर आता हे चांगलं आपण मिक्स करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये बघा चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करते. तर ह्याच्यामध्ये बघा गरम पाणी टाकायचं. जर तुम्हाला अशी तरीबिरीच्या गोष्टी कुठल्या पाहिजे असतील तर कधी पण चिकन, मटण असं जेवणामध्ये जर तुम्ही थंड पाणी जर टाकलं ना तर त्याची चव जरा वेगळी येते. आणि जर गरम पाणी टाकलं ना तर त्याची चव वेगळी येते. तर आपण आता ह्याच्यामध्ये ना थोडं गरम पाणी टाकूया. तर मी गरम पाणी एका साईडला करायला ठेवलं होतं. तर बघा एवढं गरम आहे पाणी. आता तुम्हाला किती पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही ही भाकरीवर खा, चपातीवर खा, पावावर खायची इतकी चव छान लागते. भातावर खा, मस्त अशी लागते. तर आता हे आपण बघा पाणी टाकून घेतलेलं आहे.
तर आपण बघूया आता किती पातळ आहे, त्याच्याप्रमाणे आपण अजून थोडंसं पाणी टाकूया. कारण नाही बाद झालं, एवढंच पाणी बाद झालेलं आहे याला. तर आता ही शिजलेले असल्यामुळं जास्त आपल्याला काय ह्याला शिजवायचं नाही बघा. 1-2 उकळी फुटली की थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि बंद करूया. तर आता हे मी उकळून देते चांगलं. स्लो गॅसवर बघा 5 मिनटं शिजत ठेवलं होतं. तर चांगलं बघा हे शिजलेलं आहे. तर एवढं बघा आटलेलं आहे. अशी मिसळ एवढी तरी मिसळ पाहिजेच बघा. ही हिरव्या वाटाण्याची मिसळ आहे. तर आता मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा मी काढून घेतलेली आहे. तर तुम्ही ही पावावर खाल्ली, भाकरीवर खा, चपातीवर खा, एकदम छान अशी लागते. त्याच्यावर काय करायचं, थोडासा कांदा टाकायचा आणि फरसाणा टाकायचा. तर फरसाणा असा असावा बघा, मिसळचा फरसाणा असतो असा असावा, आणि थोडीशी कोथिंबीर. तर एकदम ही छान अशी चवीला छान लागते. तर हिरव्या वाटाण्याची जर ही मिसळ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.